सगळे मिळून 60 कुस्त्या लावायच्या. 110 आणि 120 असल्यामुळे सगळा गोल होतोय. 60 कुस्त्या अंतिम. चला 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 पुढचे पैलवान आपण आखाड्यावरती चला. चैतन्य टिकुळे, नामदेव केसरे. बरोबर का नाही? 110 कुस्त्या घेतली 2 मिनिटं थांबा. देणगीदार 2-2 घालायचे. हॅलो पहिलवान 3 नंबरचे बोलवून आपल्याला कुस्तीमध्ये विचार शेवडे, त्या बाजूला विश्वचरण सोलंकर. संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वचरण हात वरती कर. विश्वचरण सोलंकर खंडावेस्थळी कोल्हापूर विजय झालेला आहे. 3 नंबरची कुस्ती लागणार आहे. 3 नंबरची 3 नंबरची कुस्ती लागणार आहे. चैतन्य टिकुळे आणि नामदेव केसरे ही 3 नंबरची कुस्ती लागणार आहे. समालोचनाचा पुढचं करण्यात निवेदन. आणि हे